हॅलो फ्रेंड्स, मी निकिता ऑसम निकू या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की बुंदीची ही पोळी कशी करतात आणि एकदम छान आणि एकदम कडक अशी ही पोळी कशी बनवायची ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. सर्वप्रथम या ठिकाणी मी पीठ मळून घेते आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही जसं चपातीचं पीठ मळतात तशा पद्धतीने हे गव्हाचं पीठ तुम्ही मळून घ्यायचं आहे. तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्हाला जेवढ्या पोळ्या करायच्या आहे तेवढ्या अंदाजाचं तुम्ही हे गव्हाचं पीठ मळू शकता. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी जर मैद्याचं पीठ घेतलं तरीही चालेल, त्यानेही खूप छान येतात आणि खरपूस अशा या आपल्या पोळ्या येतात. या ठिकाणी आपलं पीठ हे मळून झालेलं आहे आणि चपातीचं पीठ जसं असतं तशा पद्धतीने हे पीठ तुम्ही मळून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. आता हे पीठ मळल्यानंतर आपण 10 ते 15 मिनटं यावर झाकण ठेवून हे असंच पद्धतीने ठेवून देऊया. आता या ठिकाणी मी बुंदी घेतलेली आहे. आता ही बुंदी आपण मिक्सरमधून फिरून घेऊया, म्हणजेच बारीक करून घेऊया, जेणेकरून आपल्याला ही पोळी एकदम खुसखुशीत अशी करता येईल आणि एकदम लाटायला पण सोपी जाईल. अशा पद्धतीने हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. मी 1 वाटी हे मिक्सरमधून काढून घेते आहे दाखवल्याप्रमाणे. या ठिकाणी मी हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी हे बारीक केलेलं आहे. चला तर आपण याच्या पोळ्या करायला घेऊया. ह्या पोळ्या करण्यासाठी एकदमच सोप्या आहे, अवघड काहीही नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने ही पोळी कशी करायची हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता हे पीठ 10 ते 15 मिनटं झाले होते भिजत ठेवलेलं होतं. आता ते पुन्हा एकदा आपण तेल लावून थोडंसं मळून घेऊया. हे पीठ मळून झालं की मग आपण याच्या पोळ्या करून घेऊया. आता या ठिकाणी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे छोटे छोटे बारीक गोळे केले तरीही चालेल किंवा एक एक गोळा करून तुम्ही पोळी लाटली तरीही चालेल. या ठिकाणी मी एक गोळा घेतलेला आहे याचा. आता हा पण मी छोटासा घेतलेला आहे आणि याला थोडंसं गोल करून मग हा मी थोडासा लाटून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये जी आपण बुंदी मिक्सरमधून बारीक केलेली होती ती यामध्ये भरता येईल. अशा पद्धतीने हे तुम्ही लाटू शकता. तुम्ही लाटण्याऐवजी जरी हाताने जरी तुम्ही याची वाटी बनवली हे सारण्यासाठी तरीही चालेल. अशा पद्धतीने हे थोडंसं लाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी जे आपण सारण केलेलं होतं, म्हणजेच बुंदी जी मिक्सरमधून बारीक केलेली होती ती आता यामध्ये टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने 2 ते 3 चमचे टाकायचे आहे. जेवढं तुमचे पोळीचं माप आहे त्याच्या थोडंसं कमी टाका, कारण की पोळी जर हे सारण जर जादा झालं तर पोळी फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे यामध्ये बसन तेवढंच सारण यामध्ये भरवायचं आहे आणि आपण मोदक जशा पद्धतीने करतो तशा पद्धतीने हे गोल गोल करून आणि जेवढं पीठ शिल्लक राहील तेवढं पीठ काढून घेऊन मग हा गोल गोल गोळा बनवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुरणाच्या पोळीचं जसं सारण भरता तशाच पद्धतीने हे सारण भरून ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता यावर आपण गव्हाचं थोडंसं पीठ लावून ही पोळी छान पद्धतीने लाटून घेणार आहोत. आता ही पोळी आपण सर्व साईडने छान पद्धतीने लाटून घेऊया. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. तुम्ही जशा पद्धतीने पुरणपोळी करता किंवा मी खव्याची पोळी तुम्हाला जशा पद्धतीने दाखवली होती तशा पद्धतीने तुम्ही ही पोळी लाटली तरीही चालेल. अशा पद्धतीने आपली पोळी या ठिकाणी लाटून झालेली आहे आणि आता दुसरी साईडसुद्धा लाटून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पोळी ही फुगेन. आता या ठिकाणी तवा थोडासा तापलेला आहे. आता यावर मी थोडंसं तूप टाकून घेते आणि त्यानंतरच आपल्याला पोळी यावर टाकून घ्यायची आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला बुंदीची पोळी ही करायची आहे आणि ही पोळी करण्यासाठी एकदमच सोपी आहे. आता खालची एक साईड तुम्ही बघू शकता ही भाजलेली आहे आणि गॅसचा फ्लेम हा लो फ्लेम असू द्या. आता खालची एक साईड भाजलेली आहे. तुम्ही या पोळीला पलटी मारून दुसरी साईड ही भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पोळीच्या दोन्ही साईड भाजून त्याला थोडंसं तूप लावून मग तुम्ही ही पोळी भाजून घ्या. ही पोळीला तुम्ही तूप लावलं नाही तरी पण चालेल, तेलात भाजली तरी पण चालेल, पण साजूक तुपाने याला छान टेस्ट येते. अशा पद्धतीने तुम्ही या बुंदीच्या पोळ्या ह्या करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये सारण भरून ह्या पोळ्या करू शकता. अशा पद्धतीने आपल्या बुंदीच्या पोळ्या तयार झालेल्या आहे आणि एकदम सोपी आणि एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला आजची ही बुंदीची पोळी कशी वाटलेली आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.
भेटूया अशाच पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. ओके बाय.